नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mpsc या आपल्या ई लर्निंग प्लॅटफॉर्मवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 11वी पंचवार्षिक योजना पाहतोय. तर 11वी पंचवार्षिक योजनेबद्दल आपण थोडी डिस्क्रिप्टिव्ह माहिती पाहणार आहोत. त्याच्यामध्ये जे कालखंड होता, तर GDP किती ठरवण्यात आला, उद्दिष्टे, लक्ष्य, तसेच प्रमुख योजना होत्या, तर ते कोणकोणत्या होत्या आणि त्याचबरोबर आयोगाने आजपर्यंत कोणकोणते क्वेश्चन विचारले ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या शेवटी पुन्हा एकदा पाहणार आहोत. तर आता सुरू करू. बघा, योजना कालावधी हा 1 एप्रिल 2007ला सुरू झाली आणि ती 31 मार्च 2012ला काय झाली, कंप्लीट झाली. अध्यक्ष होते मनमोहन सिंग. नंतर ब्रीदवाक्य ठरवण्यात आलं तर सामाजिक सेवा, किंवा दुसरं एक नाव आहे त्याला जलद आणि सर्वसमावेकी वृद्धी. तर GDP बघा, संकल्पित GDP होता 9% होता, साध्य किती झाला 7.9%. ओके. खर्च बघा, अपेक्षित किती झाला 36,44,718 करोड हा खर्च अपेक्षित करण्यात आला होता. त्यानंतर बघा, प्रमुख योजना जी उद्दिष्ट आहे, या योजनेमध्ये जे प्रमुख उद्दिष्ट ठरवते याच्यावर डायरेक्ट क्वेश्चन विचारला जातं. एक ब्रीदवाक्य असन, GDP संकल्पित किती केला आणि प्रमुख उद्दिष्ट कोणकोणती ती, ह्या तीन याच्यावर जास्तीत जास्त आयोगाने आजपर्यंत 10 वर्षामध्ये फोकस जास्त केलेला आहे. बघा, पहिलं बघा, सर्वसमावेशक आर्थिक विकास साध्य करणं हे एक उद्दिष्ट होतं. त्यानंतर सर्वसामान्य जनतेला शिक्षण, आरोग्य, स्वच्छ पाणी या सर्व सुविधा प्राप्त करणे. आरोग्यामध्ये भरपूर केलं होतं महिलांसाठी. ॲनिमिया पर्सेंटेज कमी करणे हे सुद्धा त्याच्यामध्ये आलं होतं. त्यानंतर कृषी व शेतमाल यांच्या किमती काय करणे, स्थिर करणे हे एक प्रमुख उद्दिष्ट होते. त्यानंतर विद्युतीकरण, ग्रामीण भागामध्ये विद्युतीकरण प्रोत्साहन देणे हे सुद्धा महत्त्वपूर्ण उद्दिष्ट त्याच्यामध्ये ठरवण्यात आलं होतं. त्यानंतर पंचायत राजमार्फत जे ग्रामीण भागात योजना आखल्या गेल्या होत्या, किंवा सर्वसामायिक वृद्धी म्हणजे ग्रामीण भाग त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करणे, यासाठी त्यांनी काय केलं, पंचायत राज जो घटक आहे ग्रामीण भागामध्ये, त्या याच्या थ्रू सेवा पुरवण्याचे लक्ष ठरवले होते. त्यामध्ये शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करण्यात आली होती. जे रोजगार होता बघा, या रोजगाराला त्यांनी 5 वर्षामध्ये 5.8 कोटी नवीन रोजगार तयार करणे हे लक्ष ठरवले होते. त्यानंतर 11व्या पंचवार्षिक योजनेचे प्रमुख लक्ष्य काय होते बघा, उद्दिष्ट वेगळे आहेत आणि लक्ष्य काय आहेत ते बघा. तर लक्ष्य पहा, GDP प्रतिवर्षी काळामध्ये 8% काय करणे, सरासरी वृद्धी करणे एक होता. शेती क्षेत्रात आता बघा, आपण GDP 3 याच्यानी गोष्टी धरतो, एक शेती, औद्योगिक आणि सेवा क्षेत्राचा. हे तिन्ही मिळून काय होतं, GDP टोटल गणली जाते. तर GDP सरासरी किती करणे, 8.5% करणे. नंतर शेती क्षेत्राची वृद्धी बघा, ही किती करणे, 3.9%. 3.9% म्हणजे जवळजवळ 4% घडून आणणे होते. नंतर औद्योगिक वृद्धी दर आहे बघा, हा 9.9% आणणे, जवळजवळ हा सुद्धा 10% होता. आणि सेवा क्षेत्र आहे बघा, तर सेवा क्षेत्र हा 9.11% काय करणे, ग्रोथ करणे. असे एकूण सरासरी 9% काय करणे, जी 5 वर्षाचा जो कालावधी 2007 ते 2012, तर हा ग्रोथ याच्यामध्ये आणणे त्यांनी ठरवलं होतं. तो कृषी दर पुन्हा एकदा आहे बघा, 3.9, औद्योगिक दर 10.11, सेवा दर 9.11. हे आपल्याला डायरेक्ट विचारू शकतात की 11व्या पंचवार्षिक योजनेमध्ये जे कृषी दर होता हा किती ठरवण्यात आला होता, तर 3.9 किंवा सरासरी 4 लक्षात ठेवा. तर पहा, कोणकोणत्या योजना आखल्या गेल्या होत्या. त्याच्यामधली प्रमुख योजना म्हणजे राष्ट्रीय सौर मिशन आखली गेली होती. त्यानंतर राष्ट्रीय ऊर्जा कार्यक्षमता वृद्धी अभियान, हे प्रमुख योजना होत्या. त्याच्यामधल्या वेगवेगळ्या लहान स्केलमध्ये होत्या. त्यापैकी एक शाश्वत अधिवासबाबत राष्ट्रीय अभियान. त्यानंतर एक महत्त्वपूर्ण योजना होती ती राष्ट्रीय जल अभियान एक होतं, हरित भारत राष्ट्रीय अभियान, आणि शेवटची म्हणजे आम आदमी विमा योजना. इतर पण योजना होत्या, त्या काही परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण आहेत. आपल्याला कोणती, राष्ट्रीय सौर मिशन एक आहे, राष्ट्रीय जल अभियान आणि आम आदमी विमा योजना, ह्या ज्या प्रमुख योजना होत्या 11व्या पंचवार्षिक योजनेमध्ये ह्या सुरू केल्या गेल्या होत्या. तर आता बघू, आता लक्ष्य, उद्दिष्टे, योजना पाहिल्या आणि प्रमुख माहितीसुद्धा पाहिली. ब्रीदवाक्य हे परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण आहेत. तर आयोगाने आजपर्यंत जे क्वेश्चन विचारलेत बघा प्रमुख, तर ते आपण पाहू. तर बघा, 11व्या पंचवार्षिक योजनेत आयोगाने विचारलेले प्रश्न. तर पहिला क्वेश्चन आहे बघा, 11व्या योजनेअंतर्गत 11वी जी पंचवार्षिक योजना आहे त्याच्या अंतर्गत अतिरिक्त रोजगार संधी उपलब्ध करण्याचे लक्ष्य किती निर्धारित करण्यात आले. तर हा PSIMS 2011ला विचारला होता. जवळजवळ 58 मिलियन म्हणजे 5.8 कोटी. तुम्हाला माहिती असेल 10 लाख म्हणजे 1 मिलियन. त्यानंतर बघा, 11व्या पंचवार्षिक योजनेत किंवा योजनेअंतर्गत गुंतवणूक दर हा एकूण स्थूल राष्ट्रीय उत्पन्नाच्या किती टक्के होता, GDPच्या, तर किती होता, 36.7%. हा PSIMS 2000 विचारला होता. गुंतवणूक दर किती होता, हा GDPच्या 36.7% होता. त्यानंतर तिसरा क्वेश्चन काय विचारला आहे, 11व्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी काय होता. हा सोपा क्वेश्चन विचारला होता PSI प्रिलिम 2011ला. याचा जो कालावधी होता 2007 ते 2012. त्यानंतर ओके, नंतर चौथा क्वेश्चन विचारला होता महिलांसंबंधी. तर 11व्या पंचवार्षिक योजनेत
प्रमुख उद्दिष्ट खालीपैकी कोणते असा विचारला होता. त्याच्यामध्ये जे बरोबर होतं, स्त्रिया आणि मुलीमधील ॲनिमियाचे प्रमाण किती करणे, 50%च्या खाली करणे हा उद्दिष्ट किंवा उद्दिष्टे ठरवले होते. त्यानंतर 5वा क्वेश्चन बघा, 11व्या पंचवार्षिक योजनेच्या संदर्भात खालीपैकी कोणतं किंवा कोणते तंत्र समावेशक वृद्धीशी सुसंगत आहे. म्हणजे पर्याय होते, त्याच्यातला जो बरोबर पर्याय होता तो कोणता होता, शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रावर मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करणे. जर तुम्ही उद्दिष्टे पाहिले तर त्याच्यामध्ये तुम्हाला सापडेल. त्यानंतर बघा, 11व्या पंचवार्षिक योजनेची उद्दिष्टे कोणते ते सर्व हा क्वेश्चनचे जलद आणि सर्वसमावेशी वृद्धी. ओके, हा वेगवेगळ्या डिफरंट याच्यामध्ये फिरून विचारायचं, पण याच्यामध्ये जलद आणि सर्वसमावेश वृद्धी हे 2 फिक्स शब्द आहेत बघा, ते लक्षात ठेवा. नंतर 7वा क्वेश्चन विचारला आहे बघा, 11व्या पंचवार्षिक योजनेची उद्दिष्टे कोणती. हेच पर्यायामध्ये बघा विचारलं, हे बरोबर होते. संपूर्ण देशाकरता सकल देशीय उत्पादन म्हणजे GDP 9% नेणे आणि दरडोई म्हणजे जी दरडोई GDP बघा ही वार्षिक वृद्धी 7.7% व्हावी, 7.6% व्हावी. ओके, त्यानंतर 8वा शेवटचा एक क्वेश्चन आहे, 11व्या पंचवार्षिक योजनेच्या आराखड्याचे शीर्षक काय होते. तर हा STMS 2014ला विचारला होता. याचं जे उत्तर होतं ते जलद आणि अधिक सर्वसमावेशक वृद्धीकडे हे शीर्षक होते. तर पुन्हा एकदा आपण शॉर्टमध्ये जे प्रमुख हे आहे बघा माहिती तर ती पाहू. बघा, 11व्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी हा 1 एप्रिल 2007 ते 31 मार्च 2012 दरम्यान. अध्यक्ष मनमोहन सिंग होते. ब्रीदवाक्य काय होते, सामाजिक सेवा आणि जलद आणि सर्वसमावेश वृद्धी. GDP ठरवण्यात आला तर 9% साध्य झाला तर 7.9%. ओके, तर याच्यावर जास्तीत जास्त आपल्याला क्वेश्चन पाहायला मिळतात. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. अजून चॅनलला आपले सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण आपण महत्त्वपूर्ण अशी माहिती आपण ज्या आयोगाने क्वेश्चन विचारले तर त्या रिलेटेडच आपण काय करतो, एक टॉपिक घेऊन येत असतो. थँक्यू. ओके.